नमस्कार, मी रवी चपटे आपल्या सर्वांचे स्वागत करतो। आज आपण पत्रलेखन हा भाग पाहणार आहे। या अगोदरच्या भागामध्ये आपण पत्रलेखनाचे दोन प्रकार पाहिलेले आहेत, त्यामध्ये अनौपचारिक पत्र म्हणजेच घरगुती पत्र किंवा कौटुंबिक पत्र, आणि दुसरा प्रकार आहे औपचारिक पत्र, यामध्ये व्यावहारिक पत्र आणि कार्यालयीन पत्राचा समावेश होतो। अनौपचारिक पत्र हे आई वडील, भाऊ बहीण, काका काकू, आजी आजोबा, नातेवाईक व मित्र यांना लिहिले जाते, तर औपचारिक पत्रामध्ये निमंत्रण पत्र, मागणी पत्र, तक्रार पत्र, अभिनंदन पत्र किंवा गौरव पत्र, चौकशी पत्र, आभार पत्र आणि क्षमापत्र असे औपचारिक पत्राचे प्रकार आहेत। अनौपचारिक किंवा औपचारिक पत्र लिहिताना या अगोदर मी 3 W's लक्षात ठेवायला सांगितले होते, त्यामध्ये पहिला हु म्हणजे पत्र कोण लिहितो, त्यानंतर होम म्हणजे पत्र कोणाला लिहायचे, त्यानंतर तिसरा W आहे तो म्हणजे व्हाय, पत्र का लिहायचे किंवा कोणत्या कारणासाठी लिहायचे। या 3 प्रश्नाची उत्तर जर मिळाले तर आपल्याला औपचारिक पत्र लिहिणे हे अतिशय सोपे होईल। आता आपण औपचारिक पत्र कसे लिहायचे हे पाहणार आहोत। हे पाहण्याअगोदर काही गोष्टी लक्षात ठेवा। व्यावसायिक किंवा कार्यालयीन पत्राचे स्वरूप हे घरगुती पत्रांपेक्षा थोडे वेगळे असते। औपचारिक पत्रातील मजकूर विषयाला धरून व मुद्देसूद असावा। या पत्रामध्ये अनावश्यक गोष्टी टाळाव्यात। औपचारिक पत्राची भाषा व्यावहारिक असली तरी वाचणाऱ्याला आपल्या पत्राचे महत्त्व वाटावे अशी ती आकर्षक असली पाहिजे। काटेकोरपणा हा औपचारिक पत्राचा आत्मा आहे। औपचारिक पत्र हे पत्राच्या प्रकारापैकी कोणत्याही प्रकारामधील असेल तर ते एकाच पद्धतीने लिहिले जाते। त्यासाठी सर्वप्रथम वरच्या उजव्या कोपऱ्यात पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीचे नाव, पत्ता व दिनांक लिहावे। त्या ठिकाणी मी नाव लिहिलेले आहे। नाव आपल्याला प्रश्नामध्ये दिले असेल तर तेच नाव लिहावे, किंवा प्रश्नामध्ये दिलेले नसेल तर मग आपण कोणत्याही प्रकारचे काल्पनिक नाव किंवा सांकेतिक शब्द आपण घेऊ शकतो। हे सांकेतिक शब्द आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहे। त्यानंतर पत्ता आपल्याला लिहायचा आहे। जर प्रश्नामध्ये पत्ता दिला असेल तर तोच पत्ता आपल्याला घ्यायचा, किंवा नाहीतर आपण काल्पनिक पत्ता सुद्धा घेऊ शकतो। आता या ठिकाणी मी पत्ता लिहिलेला आहे, महात्मा गांधी नगर, शिवाजी चौक, कारंजा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम। पत्ता पूर्ण झाला का? तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत पत्ता लिहिताना आपण पिनकोड त्यामध्ये लिहिणार नाही तोपर्यंत तो पत्ता पूर्ण होणार नाही। आणि पिनकोड लिहिताना पिनकोड हा नेहमी 6 अंकामध्येच आला पाहिजे आणि त्याची सुरुवात ही 4 ने झाली पाहिजे। हा पिनकोड आपल्याला नेहमीच माहीत असतो असा नाही, तर कोणत्याही प्रकारचे काल्पनिक 6 अंक या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहे। त्याखाली दिनांक लिहायची आहे। दिनांक लिहिताना 1/1/2020 अशा पद्धतीने न लिहिता 1 जानेवारी 2020 अशा पद्धतीने आपण ती लिहिली पाहिजे। महिना हा संख्यामध्ये न लिहिता तो अक्षरामध्येच असावा। यानंतर प्रति लिहून ज्या व्यक्तीला आपल्याला पत्र पाठवायचे आहे त्या व्यक्तीचे नाव किंवा पद व त्याखाली पत्ता हा डाव्या बाजूला लिहावा। हा या ठिकाणी मी प्रति लिहिलेला आणि त्याखाली माननीय व्यवस्थापक, सचिन स्पोर्ट्स, शिवाजी नगर, अमरावती लिहून पिनकोड लिहिलेला आहे। यानंतर आपल्याला पत्राचा विषय लिहायचा आहे। पत्राचा
पत्राचा विषय हा एका ओळीमध्ये मावत असेल तर तो एका ओळीमध्ये सुद्धा आपण लिहू शकतो, अन्यथा सांगितल्यानुसार दोन ओळीमध्ये सुद्धा आपण लिहू शकतो. त्यानंतर त्याखाली आपल्याला आवश्यकता असल्यास संदर्भ लिहिता येईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, संदर्भ हा प्रत्येक पत्रामध्येच लिहिल्या जात नाही. जर नोकरीविषयक पत्र असेल किंवा हे जे पत्र आपण लिहितो आहे या पत्राला अगोदरच्या पत्राचा काही संदर्भ असेल तर ते विषय या ओळीच्या खाली संदर्भ असे लिहून त्यामध्ये आपण संदर्भ देऊ शकतो. अन्यथा विषय लिहिल्यानंतर अभिवादन करावे, म्हणजेच पत्राला सुरुवात करताना महोदय किंवा महोदया हे अभिवादनपर शब्द लिहावे आणि स्वल्पविराम द्यावा. माननीय महोदय किंवा माननीय महोदया हे शब्द लिहिण्याची आवश्यकता नाही, कारण माननीय हा अर्थ महोदय या शब्दामध्ये समाविष्ट आहेच. महोदय नंतर पत्राच्या मजकुराला सुरुवात करावी. पत्राचा मजकूर लिहिताना 3 ते 4 परिच्छेदामध्ये आपण लिहू शकतो. यामध्ये पत्राची आकर्षक सुरुवात, पत्राचा मध्य आणि पत्राचा समारोप अशा मुद्द्यानुसार आपण हे पत्र लिहू शकतो. प्रत्येक मुद्द्यासाठी स्वतंत्र परिच्छेद हा आपण लिहावा. मजकुरात अलंकारिकता, वैयक्तिक भावभावनांचे दर्शन नसावे, वैयक्तिक आरोपसुद्धा नसावे. तक्रार असेल तरी सौम्य भाषेत आपण ती तक्रार करू शकतो. मजकुराची भाषा ही शिष्टाचारयुक्त असावी. पत्र वाचकाला उद्देशून आपण हे सर्वनाम आपण वापरू शकतो. मजकुराच्या समारोपाच्या भागात थोडीच वाक्य असावीत. मजकुरानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये आपला किंवा आपली, त्याचबरोबर आपला विश्वासू किंवा आपली विश्वासू असे शब्द लिहून त्याखाली पत्रलेखकाचे नाव किंवा सही केल्यापेक्षा आपण कोणतेही सांकेतिक शब्द आपण लिहू शकतो. जर पत्रलेखकाचे नाव आपल्याला प्रश्नामध्ये दिले असेल तर तेच आपण लिहू, अन्यथा कोणतेही सांकेतिक शब्द आपण वापरू शकतो. जर आपल्याला शाळेच्या माध्यमातून पत्र लिहायचे असेल तर आपण अशाच प्रकारचे सांकेतिक शब्द वापरू त्या पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीचे पद आणि शाळेचे नाव सुद्धा लिहू शकतो. म्हणजे ज्या ठिकाणी अबक या शब्दाच्या खाली पद म्हणून विद्यार्थी प्रतिनिधी आणि त्याखाली शाळेचे नाव सुद्धा लिहू शकतो. यानंतर काही वेळा पत्रासोबत अन्य कागदपत्रे किंवा त्याच्या छायाप्रती म्हणजेच झेरॉक्स आपल्याला जोडाव्या लागतात. अशी कागदपत्रे जोडायची असल्यास त्यांची यादी सहपत्रे या ठिकाणी आपण लिहू शकतो. काही पत्रे ही वेगवेगळ्या टप्प्यावरील कार्यवाहीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी पाठवावी लागतात. जी पत्रे वेगवेगळ्या ठिकाणी पाठवली जातात त्या व्यक्तीचे नाव किंवा पद प्रत माहितीसाठी या जागी लिहावे, अन्यथा आपला विश्वासू असा शेवट करून कोणतेही सांकेतिक शब्द लिहून या ठिकाणी आपले पत्र समाप्त होईल. यानंतर आपल्याला एक लिफाफा तयार करावा लागेल. लिफाफ्याच्या उजव्या कोपऱ्यामध्ये वर अशा पद्धतीने आपण तिकीट लिहू शकतो किंवा अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला तिकीट लिहिता येईल. या लिफाफ्याच्या उजव्या भागामध्ये प्रति लिहून ज्या व्यक्तीला पत्र पाठवायचे आहे त्या व्यक्तीचे पद आणि संपूर्ण पत्ता हा प्रतीच्या खाली उजव्या भागामध्ये लिहायचा आहे, जो आपण पत्रामध्ये पाहिलेला आहे. यानंतर डाव्या भागामध्ये प्रेषक असे शब्द लिहून जो व्यक्ती पत्र लिहितो आहे त्या व्यक्तीचे नाव
आणि संपूर्ण पत्ता हा आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. औपचारिक पत्राची पुन्हा एकदा आपण उजळणी पाहू. पत्राच्या सुरुवातीला वरच्या उजव्या कोपऱ्यात पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीचे नाव, त्याखाली पत्ता आणि त्याखाली दिनांक आपल्याला लिहायची आहे. यानंतर डाव्या बाजूला ज्या व्यक्तीला आपल्याला पत्र पाठवायचे आहे त्या व्यक्तीचे नाव किंवा आपल्याला पद या ठिकाणी लिहायचे आहे. त्याखाली त्या व्यक्तीचा पत्ता आणि त्यानंतर विषय हा कमीत कमी शब्दामध्ये आणि स्पष्टपणे लिहायचा आहे. जर आवश्यकता असेल तर विषयाच्या खाली संदर्भ लिहायचा, अन्यथा संदर्भ लिहिण्याची आवश्यकता नाही. यानंतर महोदय नंतर पत्राचा मजकूर लिहावा. पत्राचा मजकूर लिहित असताना हा तीन मुद्द्यानुसार आपल्याला लिहिता येईल. तो म्हणजे पत्राची आकर्षक सुरुवात, पत्राचा मध्य आणि पत्राचा समारोप. यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये हा विश्वासू लिहून आपण कोणतेही सांकेतिक शब्द वापरून आपण पत्राचा शेवट करू शकतो. आणि आवश्यकतेनुसार सहपत्रे आणि प्रत माहितीनुसार हे मुद्दे आपण लिहू शकतो. जर आवश्यकता असेल तर लिहायचं, अन्यथा पत्राचा शेवट करून या ठिकाणी पत्र समाप्त होईल. यानंतर आपण लिफाफा तयार करताना उजव्या बाजूला तिकीट असे लिहून उजव्या भागामध्ये प्रति लिहावी आणि त्याखाली ज्या व्यक्तीला आपल्याला पत्र पाठवायचे आहे त्या व्यक्तीचे नाव किंवा पद लिहून पत्ता लिहावा. यानंतर डाव्या बाजूला प्रेषक असे लिहून त्याखाली जो व्यक्ती पत्र लिहितो आहे त्या व्यक्तीचे नाव व संपूर्ण पत्ता लिहावा. आताच आपण औपचारिक पत्र कशा पद्धतीने लिहायचे हा भाग पाहिलेला आहे. आता आपण ईमेल औपचारिक पत्र कशा पद्धतीने लिहायचे हे पाहणार आहे. ईमेल पत्र लिहित असताना उजव्या बाजूला काहीही लिहू नये. जी जी माहिती सांगितलेली आहे ती सर्व डाव्याच बाजूला लिहावी. यामध्ये सर्वप्रथम डाव्या बाजूला दिनांक लिहावी. त्यानंतर प्रति लिहून ज्या व्यक्तीला आपल्याला पत्र पाठवायचे आहे त्या व्यक्तीचे नाव किंवा पद आणि त्याखाली पत्ता लिहावा. त्यानंतर विषय हा एक ओळीमध्ये किंवा दोन ओळीमध्ये आपल्याला लिहिता येईल. त्याखाली आवश्यकता असेल तर संदर्भ हा भाग लिहावा. आवश्यकता नसेल तर संदर्भ लिहिण्याची आवश्यकता नाही. आणि त्याखाली महोदय असे अभिवादन करून आपण मजकूर लिहायला सुरुवात करावी. मजकूर लिहिताना आपल्याला तो पत्राच्या प्रकारानुसार लिहावा लागेल. उदाहरणार्थ मागणी पत्र असेल तर मागणी करणाऱ्या वस्तूंची यादी मजकुरामध्ये आपल्याला द्यावी लागेल. पत्राचा मजकूर हा आकर्षक सुरुवात, पत्राचा मध्य आणि पत्राचा समारोप यानुसार असावा. त्यानंतर पत्राच्या शेवटी आपला विश्वासू आणि सांकेतिक शब्द हा भाग सुद्धा आपल्याला डाव्या बाजूलाच लिहायचा आहे. त्यानंतर आवश्यकता असेल तर सांगितल्यानुसार सहपत्रे आणि प्रत माहितीसाठी हा भाग आपण या ठिकाणी लिहू शकतो. आणि त्यानंतर सर्वात शेवटी डाव्या बाजूला
पत्रव्यवहाराचा पत्ता असे लिहून त्याखाली आपण पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीचे नाव आणि पत्ता हा सर्व भाग. जर सहपत्रे आणि प्रत माहितीसाठी या गोष्टीची आवश्यकता नसेल तर आपला विश्वासू आणि त्याखाली सांकेतिक शब्द लिहून आपण सरळ पत्रव्यवहाराचा पत्ता आणि त्याखाली पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीचे नाव आणि संपूर्ण पत्ता लिहून आपण पत्राचा शेवट करू शकतो. पुन्हा एकदा आपण औपचारिक ईमेल पत्राची उजळणी पाहू. यामध्ये सर्वप्रथम डाव्या बाजूला दिनांक लिहावा, दिनांकानंतर प्रति असे लिहून ज्या व्यक्तीला आपल्याला पत्र पाठवायचे आहे त्या व्यक्तीचे नाव किंवा पद लिहून त्याखाली पत्ता लिहावा, त्याखाली विषय लिहावा. विषय हा कमीत कमी शब्दामध्ये असावा. विषयाच्या खाली जर आवश्यकता असेल तर संदर्भ हा भाग लिहून संदर्भ द्यावा, अन्यथा महोदय असे लिहून मजकुराला सुरुवात करावी. मजकूर हा सविस्तर असावा. मजकुराची सुरुवात ही आकर्षक असावी. त्यानंतर पत्राचा मध्य, त्यानंतर पत्राचा शेवट करताना आपला विश्वासू असे लिहून त्याखाली सांकेतिक शब्द लिहावे. त्याखाली जर आवश्यकता असेल तर सहपत्रे आणि प्रत माहितीसाठी हा भाग लिहावा, अन्यथा पत्रव्यवहाराचा पत्ता लिहून त्याखाली पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीचे नाव आणि संपूर्ण पत्ता हा भाग लिहावा. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा, ईमेल पत्र लिहित असताना यामध्ये लिफाफा करण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद.